पावसापासून आपल्या कर्मचाऱ्यांचं संरक्षण व्हावं याकरता विटा नगर परिषद आपल्या कर्मचाऱ्यांची काळजी घेताना दिसून येते. आपल्या कर्मचाऱ्यांना नगरपालिकेच्या वतीनं रेनकोटचं वाटप करण्यात आलंय. विटा नगरपालिकेत काम करणाऱ्या 125 कर्मचाऱ्यांना पावसापासून संरक्षणासाठी पावसाळी रेनकोटचं वाटप नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. आज स्वातंत्र्यदिनी पाणीपुरवठा, आरोग्य व वाहन विभागातील कर्मचाऱ्यांना हे ड्रेस देण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी महेश रोकडे, माजी नगराध्यक्ष वैभव पाटील, सभापती अरुण गायकवाड, विभाग प्रमुख गजानन कदम, पाणीपुरवठा विभागाचे सतीश पाटील, अविनाश चोते, प्रताप सुतार, प्रशांत कांबळे यांच्यासह नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. आपल्या विटा नगरपालिकेच्या वतीने आज बरेच वर्षातून पहिल्यांदा आपण बांधकाम विभाग, पाणीपुरवठा विभाग व आरोग्य विभाग यांना आपण, वाहन विभाग यांना आपण रेनकोट दिले. विटा नगरपालिकेचा हा लौकिक म्हणजे आजपर्यंत कधी नव्हता झाला, तो आज पहिल्यांदा आपण विटा नगरपालिकेच्या मार्फत आपण केलेला आहे. विटा नगरपालिकेने बऱ्याच दिवसाच्या माणसाला पावसात भिजत करत आमचे कर्मचारी काम करत होते. आरोग्य विभाग असेल, पाणीपुरवठा असेल, बांधकाम विभाग असेल, सर्व लोकांना पावसात भिजत कटखाने वगैरे सगळं काम करायला लागलं. आम्ही आता मागच्या सभापतीने सभापती सगळ्यांना प्रयत्न करून नगरपालिकेला विनंती, दादा वैभवदादा अध्यक्ष रोकडे साहेब या सर्वांच्या सहकार्याने आम्हाला लोकांना आमच्या रेनकोट उपलब्ध करून दिलं आहे. त्याबद्दल नगरपालिका जे पितपूर कर्मचारी आमचे आहेत सर्वांचे ऋणी आहेतच, आणि सर्वांनी मिळून मिसळून काम आजपर्यंत केलेलं आहे. अजून पुढे या पद्धतीने सर्वांचे मिळून मिसळून काम करते. चंद्रकांत जाधव, 7 स्टार न्यूज, विटा.